नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या गजाली या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण बातचीत करत होतो विविध क्षेत्रातील आपला व्यासंग सांभाळताना आपलं कार्य करणारे डॉक्टर माधवराव दीक्षित यांच्याबरोबर. जसं त्यांचं शिक्षकी पेशा त्याचप्रमाणे संत साहित्य, संगीत, अध्यात्म या क्षेत्रात त्यांचा भरपूर वावर आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी आजपर्यंत साई भक्ती विजय, श्री तुकाराम विजय, तुकाराम बोध, वासुदेव बोधामृत अशा अनेक साहित्य विषयावर, तसंच गजानन महाराजा दैवतावर 11 पोथ्या लिहिलेल्या आहेत, 40 चरित्र लिहिलेले आहेत, ज्ञानेश्वरीवर केसरीत 35 लेख लिहिलेले आहेत. याचा अर्थ माधवराव दीक्षित साहेब यांचा संत साहित्याच्या दृष्टीनं, अध्यात्माच्या दृष्टीनं खूप त्यांची रुची आहे. माधवराव साहेब, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मघाशी मी जसं म्हटलेलं की ह्या खडतर विषयाबरोबर अध्यात्म, साहित्य, संगीत हे मवाळ विषय किंवा अगदी हृदयाला जवळ असे विषय, यांच्याशी तुमचा व्यासंग कसा जडला? काय आहे, आपण आत्ता मवाळ हा शब्द उच्चारलात. जे मृदू आहे त्यातच खूप मोठी ताकद असते. बरोबर. उदाहरणार्थ आपण पिंपळाचं मूळ बघतो. ते मूळ इतकं नाजूक असतं की हाताने चिरडलं तर ते चिरडलं जातं. परंतु तेच पिंपळाचं झाड एखाद्या किल्ल्यावर आलं तर ते सबंध दगड फोडतं, उद्ध्वस्त करू शकतं. म्हणजे ताकद कुठे आहे तर जिथे नजाकत आहे तिथे ताकद आहे. आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातनं असं मला जाणवलं की आपल्याला जर काही माहीत नसेल किंवा आपल्याला एखादं परसू करायचं असेल तर त्यामध्ये अधिकारी व्यक्ती कोण, तर संत. बरोबर. कारण संतांचं महत्त्व असं आहे की त्यांनी प्रत्यक्ष स्वतः ईश्वराचा अनुभव घेतलेला आहे. आणि दुसरं, संतांबद्दल एक गैरसमज आहे की त्यांनी प्रपंच सोडून विड्रॉ व्हायला सांगितलं. असं नाही आहे. देर इज नो सेन्स ऑफ रेसिग्नेशन. त्यांनी उलट समाजाला ताकद दिलेली आहे. बरोबर. की तुमची जी अवेलेबल ताकद आहे त्याची मूळ सपोर्टिंग ताकद जी आहे ही ताकद मिळवायचा प्रयत्न करा. आणि असं वचन आहे की अध्यात्मशास्त्राचं ज्ञान जो घेतो तो बेसिक रूट आहे. ते ज्याला अध्यात्मशास्त्राचं ज्ञान आहे त्याला कोणतंही शास्त्र अवघड नाही. म्हणजे असोनी संसारी जिव्हे वेगू किंवा प्रपंच करावा नेटका, याच्यामध्ये आपल्याला ते सार सापडतं असं मला तरी वाटतं. मला सांगा, ह्याच्यावरती जी तुमची ओढ निर्माण झाली त्याच्यावरनं साहित्य लिखाण तुमचं कसं सुरू झालं? ओढ अशी निर्माण झाली की मला दैवी कृपेमुळे कोल्हापूरचे काटे महाराज म्हणून अध्यात्म गुरु मिळाले. आणि त्यांनी मला एकच ॲश्युरन्स दिला की तुमच्या मनामध्ये जे काही प्लॅन्स असतील, जे प्रकल्प असतील ते पुरे होतील. आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की आपलं मुख्य दैवत जे आहे, उपास्य दैवत त्यांचं साई महाराज होते. आणि एक पटकन सांगतो, साई हे नाम नाही आहे, साई हे विशेषण आहे. साई म्हणजे साक्षात ईश्वर. म्हणजे सगळे संत जे आहेत ते साई आहेत. साई फक्त शिर्डीत नाही आहेत. तर ह्या साक्षात ईश्वराची तुम्ही उपासना केली तर त्यांच्याकडनं ॲश्युरन्स असा मिळतो की जी काही तुमची महत्त्वाकांक्षा असेल, ज्या काही इच्छा असतील त्या बाबा पुऱ्या करतात. आणि हा मी प्रत्यक्ष अनुभव घेतलेला आहे. इवन आपल्याला एक दर्शन हवी असतात तर ते दर्शन मिळू शकतं. फक्त बुद्धी जशी आहे तशी तुमच्या मागची जी ध्यास आणि कळकळ जी आहे ही ज्याच्याजवळ आहे त्यांनी पुस्तकी शिक्षण नाही घेतलं तरी त्या कळकळीपोटी त्याला साक्षात ईश्वर दर्शन होऊ शकतं. म्हणून साई दर्शन म्हणजे साक्षात ईश्वर दर्शन. म्हणजे तुम्ही साई भक्ती हा तुमच्या आयुष्याचा जिव्हाळ्याचा विषय. आणि म्हणून तुम्ही साई भक्तीवरच अनेक कीर्तनही करतात, संगीत कार्यक्रम सुद्धा सादर करतात. साहित्य आहे, संगीत हा विषयही आपल्या जिव्हाळ्याचा विषय. या संगीताच्या प्रती आपण कसे? संगीताच्या मला त्याबद्दलची कारकीर्द पुण्यात मिळाली. मला संगीताची आवड होती. म्हणजे आधी सगळ्या गायकांच्या मी नकला करत असे आणि नंतर माझी मी स्टाईल नंतर डेव्हलप केली.
पुण्यामध्ये जी प्रख्यात संस्था आहे भारत गायन समाज हां, बरोबर बखल्यांची, बरोबर. त्याचा मी सेक्रेटरी होतो. असं. आणि त्यानिमित्तानं छोटा गंधर्व, भीमसेन जोशी अशा प्रभुदेव सरदार अशा सगळ्या कलावंतांचा सहवास मला लाभला. क्या बात. आणि गाण्याची जी दृष्टी होती, रियाज चालूच होता, परंतु सौंदर्यपूर्ण गाणं कुठलं याची दृष्टी त्यांच्याशी माझे जे संवाद झाले त्यातनं मला मिळाली. असं. म्हणजे आपलं मी म्हणतो की मी समजा प्राध्यापक झालो नसतो तर एक उत्तम गायक नक्की झालो असतो. वा वा आणि मग मी ती गायनाची कला भक्तीकडे लावली. वा. आणि ह्याचं सगळं क्रेडिट माझ्या वडिलांना आहे. कारण त्यांनी ते म्हणले होते मला की तुझ्याजवळ 3 स्किल्स असू देत. हो. 3 R's आर देअर: रीडिंग, रायटिंग आणि रिथमेटिक. वा. तसं एका प्रोफेसरनी मला असं सांगितलं की यू शुड ऑब्टेन LLM डिग्री. मी म्हटलं LLM ही कायद्याची डिग्री आहे, मला काय करायचे. नाही म्हणाल, तसं नाही आहे. यू मस्ट हॅव प्रोफिशियन्सी इन लँग्वेज, लॉजिक आणि मॅथमॅटिक्स. वा वा. हे जे एक ओरिएंटेशन मला मिळालं, त्यामुळे मी रिसर्च गाईड म्हणून काम करताना मला ही स्ट्रेंथ ही मिळाली. मला ही दृष्टी मिळाली की गायडन्स कसा द्यायचा. आणि एक लक्षात आलं की कोणताही रिसर्च जो आहे, पर्सूट ऑफ नॉलेज, हा इंटरडिसिप्लिनरी असतो. वा. म्हणजे त्याचा सगळ्या शास्त्रांशी संबंध आहे. की लेबर प्रॉब्लेम हा इकॉनॉमिक्सशी संबंधित आहे, सोशॉलॉजीशी संबंधित आहे, पॉलिटिक्सशी सुद्धा संबंधित आहे. तर ही जी इंटरडिसिप्लिनरी दृष्टी आहे हो. ती मी माझ्या विद्यार्थ्यांना दिली. आणि रिसर्चमध्ये इंडिपेंडंट थिंकिंग हे जे आहे ह्याला उत्तेजन द्यायचं असतं. म्हणून मी त्यांना उलटं सांगत असे. त्यांना आश्चर्य वाटायचं की कमी वाचा म्हणजे वाचाल. हा तर उलट सिद्धांत वाटतो. हो, कारण काय आहे, जेवढं तुम्ही जास्त वाचाल तेवढं तुम्हाला कन्फ्युजन होतं. इन्स्टेड ऑफ रिचिंग टू अ कन्क्ल्युजन. म्हणजे हे शास्त्र किंवा हा सिद्धांत इकॉनॉमिक्स मध्येच लागू पडतो. हो, कोणत्याही सोशल सायन्सेसमध्ये विशेषतः हा सिद्धांत लागू पडतो. याचं कारण संशोधन प्रक्रियेवर अनेक मतप्रवाहांचा परिणाम होत असतो. त्याचा रेफरन्स घेऊ नये असं मी म्हणत नाही, परंतु त्याचा रेफरन्स घेतल्यानंतर शेवटी तुम्हाला तुमच्या निबंधात तुम्ही काय म्हणता हे सांगावं लागतं. बरोबर आहे. आणि म्हणून जेवढं तुम्ही बरं त्याला अंतच नाही. कारण आज मी एखादं आर्टिकल जर वाचलं तर उद्या दुसरं आर्टिकल मला वाचनात येतं. आणि त्यामुळे माझं आणि बॉरोईंगची टेंडन्सी वाढते. बरोबर. डोंट बॉरो अदर्स थॉट्स. थॉट्स. व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू से इंडिपेंडेंटली. दिस इज माय ओन. पण मला एक सांगा, आता तुम्ही इतक्या क्षेत्रामध्ये आपला व्यासंग आहे, पण तुम्हाला व्यक्तिशः वाटतं का की आपण प्रत्येक क्षेत्राला योग्य न्याय देत आहोत का? असं वाटतं. म्हणजे याचा एकच निकष आहे की शिक्षक म्हणून माझं योगदान समाधानकारक झालं का. तर मी असं म्हणतो की प्राचार्य हे माझे फॉर्मल बॉस झाले, हो, परंतु स्टुडंट कम्युनिटी इज माय बॉस. आज माझ्या क्लासमध्ये एखादाही विद्यार्थी उपस्थित नसेल तर मी म्हणेन की मी जे काही शिकवतो ते त्यांना पसंत नाही आहे. परंतु माझा अनुभव असा आहे की माझा क्लास ज्यावेळेला सुरू व्हायचा त्यावेळेला 250 विद्यार्थी इतर क्लासेसमधले सुद्धा माझ्या तासाला येऊन बसायचे. आणि स्टुडंट कम्युनिटी इज सो लव्हेबल. त्या काळात मी पहिला कोट शिवला काळा तर मी ग्राफ्स काढायचो इकॉनॉमिक्स शिवताना, त्याची धूळ माझ्या कोटावर उडायची. तर लेक्चर संपल्यावर स्टुडंट्स माझी ती धूळ झटकायचे. क्या बात. आणि मी बरोबर देत असलेली पुस्तकं स्वतः कॅरी करत असत ते. वा. असा मी इंटरेस्ट निर्माण केला. आणि दुसरी गोष्ट भीती घालवली की इकॉनॉमिक्स इज नॉट अ डिफिकल्ट सब्जेक्ट. तुम्हाला ती दृष्टी मिळाली पाहिजे, त्यात प्रिसिजन पाहिजे. आणि काही इम्पॉर्टंट क्ल्यूज आहेत ते समजले की तुम्ही कोणतंही इकॉनॉमिक्सचं पुस्तक वाचू शकता. इकॉनॉमिक्सचा धसका घेऊ नका. हा इकॉनॉमिक्सच नव्हे, माझ्या माहितीप्रमाणे आपलं विविध भाषांवर सुद्धा प्रभुत्व आहे. हो. उर्दू, हिंदी, इंग्लिश, त्याप्रमाणे मराठी, संस्कृत संस्कृत हे सगळं वडिलांची देण आहे. आणि मी स्वतः ज्यावेळेला
बाबा हे दैवत समोर मांडल्यानंतर बाबा हे कॉस्मोपॉलिटन दैवत आहे. केवळ मराठीत काव्य करून सेवा करू शकता तुम्ही. माझ्या माहितीप्रमाणे आपण मारुती स्तोत्र हो. त्याचं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये केलेलं हो. आहे. हा विचार तुमच्या मनात कसा असेल? विचार म्हणजे मी काय म्हणतो, इन्स्टेड ऑफ सेईंग आय डिड इट, इट हॅपन्ड. हां. माझ्या लहान मुलांनी सांगितलं की बाबा ओबामा हा मारुतीचा भक्त आहे, हं. तर मग रामदासांची भीमरूपी कन्व्हे कशी करणार त्याला, म्हणून आय ट्रान्सलेटेड इट इन टू इंग्लिश आणि ती ओबामाला पाठवून दिली. असं क्या बात आहे. म्हणजे मला एकच आता प्रश्न माझ्या मनात उत्पन्न होतोय आणि सांगावंसं वाटतंय की अर्थशास्त्र, व्यवस्थापन, साहित्य, संगीत या सगळ्या विषयाशी मला जर आज एक कॉमन धागा कुठं शोधायचा झाला तर ह्या क्षणी मला डॉक्टर माधवराव दीक्षित हा एकच कॉमन धागा दिसतोय. पण तुम्हाला या सर्व विषयामध्ये काहीतरी समान असं सापडलेलं असेल. ह्या सगळ्यांना जोडणारा एक धागा कुठला? एक धागा असा आहे, मी असं म्हणतो टोटल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. जशी माझी एक पर्सनॅलिटी डेव्हलप झाली आहे तशी माझ्या विद्यार्थ्यांची, मित्रांची टोटल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट काय आहे. आणि त्यामध्ये मला असं लक्षात आलं की ह्याचा एक भाग असा आहे की जे भव्य, दिव्य आणि उदात्त आहे, एंटरटेनिंग हाय व्हॅल्यूज, आणि ह्यामुळे काय होतं, पर्सनॅलिटी टोटल कशी होते, तर त्याचे 2 फाउंडेशन स्टोन्स आहेत. एक नॉलेज आणि दुसरं कॅरेक्टर. आणि हे का मला सुचलं, C.D. देशमुखांनी 1944 साली सांगितलं होतं की एनी सिस्टीम हाऊसो एव्हर परफेक्ट इट मे बी, इट इज फोरडूम्ड टू फेल्युअर इफ इट इज नॉट सपोर्टेड बाय नॉलेज अँड कॅरेक्टर. ही 2 फाउंडेशन. आणि मग ही दोन्ही अचिव्हमेंट्स तुमच्या जर झाल्या तर मी असं म्हणतो की हिची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट झाली, कारण नॉलेजही मिळालं आहे आणि नीतिमत्ताही आहे. बरोबर. अशी जी आहे दोन्ही वैशिष्ट्य ती ज्या पर्सनॅलिटीमध्ये आहेत ती व्यक्ती पूर्ण आपण म्हणू शकतो. आणि माझा प्रयत्न तसाच होता की आपण आपल्याला अशी आपली जडणघडण ही अशी बनवायची की एका बाजूला नॉलेज आणि दुसऱ्या बाजूला कॅरेक्टर. वा वा वा. म्हणजे शिक्षण आणि नीतिमत्ता ह्या 2 अंगभूत वैशिष्ट्यावर आज माधवराव दीक्षित साहेब उभे आहेत. आणि एक शिक्षण तुम्ही तुमच्या शिक्षकी पेशातनं किंवा तुमच्या पदव्यातनं, दुसरी नीतिमत्ता ही संत साहित्य, संगीत या सगळ्या माध्यमातून घेतलेली आहात. तर आज अतिशय आनंद झाला आपल्याला भेटून ह्या गजाली कार्यक्रमामध्ये. तर आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आपण अशा बहुआयामी अशा व्यक्तिमत्वाचा वेध घेतलेला आहात आणि तुम्हा सर्वांना डॉक्टर माधवराव दीक्षित यांची भेट घेण्याची संधी या गजाली कार्यक्रमात प्रुडंट मीडियानं दिलेली आहे. तुम्हा सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो, माधवराव दीक्षित साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि आपला ह्या कार्यक्रमात निरोप घेत आहोत. या गजाली कार्यक्रमातून पुन्हा भेटूच. बघत रहा प्रुडंट मीडिया.